हॅलो फ्रेंड्स, आजच्या तासाला आपण शिकणार आहोत ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजेच जो फोर्स एखाद्या ऑब्जेक्टला पृथ्वीकडे खेचतो, बरोबर आहे, त्याच्याविषयीची आज आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिले आपली पृथ्वी म्हणजे काय ते समजून घेऊ. इट इज ॲन युनिफॉर्म स्पियर. द अर्थ इज ॲन एक्सटेंडेड ऑब्जेक्ट अँड कॅन बी अझ्युम टू अ युनिफॉर्म स्पियर. समजा पृथ्वीचा मास आहे कॅपिटल यम आणि एखादा ऑब्जेक्ट आहे त्याचा मास आहे स्मॉल यम. त्या दोघांमधलं अंतर जर असेल स्मॉल आर, तर अशा वेळेस त्या दोन मासिव ऑब्जेक्टमध्ये एक्झिस्ट होणारा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे त्याचा फॉर्म्युला आपल्याला शिकायचा आहे. सो पॉईंट नंबर 2, इफ द मास ऑफ द अर्थ इज कॅपिटल यम अँड दॅट ऑफ एनी पॉईंट ऑब्जेक्ट इज स्मॉल यम, द डिस्टन्स ऑफ पॉईंट ऑब्जेक्ट from the center of the earth is small r, then the force of attraction between them is given by. म्हणजे दोन मासिव ऑब्जेक्ट, एक म्हणजे आपली पृथ्वी जिचा मास आहे कॅपिटल यम आणि दुसरा म्हणजे एखादा ऑब्जेक्ट, एखादी वस्तू जिचा मास आहे स्मॉल यम. ह्या दोघांमध्ये एक्झिस्ट होणारा ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याचा फॉर्म्युला आहे इक्वेशन 1, म्हणजेच F इक्वल टू G(m)/r². If the point object is not acted upon by any other force, it will be accelerated towards the center of the earth under the action of this force, and its acceleration can be calculated by using the Newton's second law, F equal to ma. बघा, एखादा ऑब्जेक्ट आहे, बरोबर आहे, then it is acted upon by other force. It is not acted upon by any other force, then it will be accelerated towards the center of the earth. एखाद्या पॉईंट ऑब्जेक्टवरती जर इतर कोणताही फोर्स ॲक्ट होत नसेल तर अशा वेळेस तो काय जाणार आहे, पृथ्वीच्या सेंटरकडे विथ ॲक्सेलरेशन, बरोबर आहे. आणि अशा वेळेस मग न्यूटनच्या सेकंड लॉनुसार त्याच्यावरती अप्लाय होणारा फोर्स काय असेल, इक्वेशन नंबर 2, F इक्वल टू ma. मग अशा प्रकारे आपल्याकडे फोर्स Fचे एकूण 2 फॉर्म्युले आहेत, बरोबर आहे. दोघांची LHS सारखी, तर RHSसुद्धा काय करावी लागेल, सेम घ्यावी लागेल. म्हणजेच फ्रॉम इक्वेशन 1 and 2, ma इक्वल टू G(m)/r². ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऑफ द अर्थ इज इक्वल टू G(m)/r² इंटू 1/m. हा फॉर्म्युला आहे ग्रॅव्हिटीचा, बरोबर आहे. सो वी हॅव स्मॉल एम कॅन्सल होऊन जाईल, ठीक आहे. राहील काय मग G(m)/r² अँड दिस इज डिनोटेड बाय स्मॉल g. स्मॉल g म्हणजे काय, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आता वस्तू जर पृथ्वीच्या सरफेसपासून अगदी जवळ असेल, लक्षात घ्यायचे, स्मॉल r म्हणजे काय असतं, एखादी वस्तू आणि पृथ्वी यांच्यातलं अंतर. आता पृथ्वीची वस्तू जवळपास कुठं असते, एक तर पृथ्वीच्या सरफेसवर किंवा सरफेसपासून काही विशिष्ट अंतरावर. ते अंतर फार नसतं, पण जनरली जे अंतर गृहीत धरलं जातं एखादी वस्तू आणि पृथ्वी, म्हणजेच ती घेतली जाते पृथ्वीची रेडियस कॅपिटल R. त्या ऑब्जेक्टवरती फोर्स कुठून लागतो किंवा कोणत्याही ऑब्जेक्टवरती पृथ्वीद्वारे जो फोर्स लावला जातो तो कुठून लागतो, पृथ्वीच्या सेंटरपासून. मग पृथ्वीचं सेंटर ते पृथ्वीचं सर्कम्फरन्स यांच्यातलं अंतर म्हणजे काय, पृथ्वीची रेडियस कॅपिटल R, बरोबर आहे. मग इफ द ऑब्जेक्ट इज क्लोज टू द सरफेस ऑफ द अर्थ, एखादी वस्तू ही पृथ्वीच्या अगदी जवळ आहे, सरफेसपासून अगदी जवळ आहे, तर अशा वेळेस जे अंतर आपण म्हणतोय स्मॉल r म्हणजे दोन ऑब्जेक्टमधलं अंतर, निश्चितच ते अंतर म्हणजेच काय असते, पृथ्वीची रेडियस R. सो स्मॉल r इज नियरली इक्वल टू R. देन G अर्थ सरफेस म्हणजे ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी स्मॉल g, आणि त्याच्या पायाशी म्हणजे सफिक्सला काय लिहिलेलं आहे, अर्थ सरफेस, तर त्याचा फॉर्म्युला काय येईल, Gm/r². लक्षात घ्यायचं आहे, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी स्मॉल g म्हटलं की Gm/r². पण पर्टिक्युलर जर आपण पृथ्वीच्या सरफेसपासून ते घेतो आहे
जवळच्या अंतरावर, तर अशा वेळेस तो स्मॉल जी म्हणजेच काय असेल, जी फॉर अर्थ सरफेस, आणि त्याच्या फॉर्म्युल्यात काय बदल होईल, स्मॉल आरच्या ऐवजी कॅपिटल आर, दॅट इज GM अपॉन कॅपिटल आर स्क्वेअर. मग आपण काही केसेस शिकणार आहोत. त्यातली पहिली केस आहे व्हेरिएशन इन द ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी विथ अल्टिट्यूड, डेप्थ, लॅटिट्यूड अँड शेप. आपल्याला ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही कशी बदलते आहे डिफरंट केसेसमध्ये, तिचं व्हेरिएशन कसं होतं आहे याचा अभ्यास करायचा आहे. त्यातली पहिली केस आहे किंवा पहिला कन्सेप्ट आहे कॅपिटल ए, व्हेरिएशन इन जी विथ अल्टिट्यूड. जी म्हणजे ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आणि अल्टिट्यूड म्हणजे हाईट. मग पृथ्वीच्या सरफेसपासून जसं जसं आपण वरती जाणार आहोत, हाईटवरती जाणार आहोत, त्या प्रपोर्शनमध्ये ग्रॅव्हिटीवरती काय फरक पडतो, ग्रॅव्हिटी कमी होते का जास्त होते, हे आपल्याला शिकायचं आहे. सो कन्सिडर अ बॉडी ऑफ मास स्मॉल m ऑफ द ऑन द सरफेस ऑफ द अर्थ. the acceleration due to gravity on the earth surface is given by. सगळ्यात पहिले डायग्राम बघा. डायग्राममध्ये ओ काय आहे, अर्थचा सेंटर, कॅपिटल आर काय आहे, अर्थची रेडियस, आणि त्या रेडियसपासून वरती एच इतक्या हाईटवरती एक ऑब्जेक्ट घेतलेला आहे स्मॉल यम, ज्याचं मास आहे. बरोबर आहे. मग आता काय म्हटलेलं आहे बघा, द ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऑन द अर्थ सरफेस. अर्थ सरफेससाठीचे ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी जी बरोबर काय येईल, GM अपॉन आर स्क्वेअर. व्हेन द बॉडी इज ॲट हाईट h अबोव द अर्थ सरफेस विच इज शोन इन फिगर, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी चेंजेस टू. आता बघा, जी म्हणजे काय, सरफेसवरती असणारे ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, आणि जी सफिक्स h म्हणजे काय आहे, तर लक्षात घ्यायचे, जी सफिक्स h म्हणजे काय आहे, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲट हाईट h. मग त्याच्या फॉर्म्युल्यात काय फरक पडतोय बघा. वरचा फॉर्म्युला काय होता, G इक्वल टू GM अपॉन आर स्क्वेअर. आता हाईट म्हणजे पृथ्वीच्या सरफेसपासून आपण वरती जातोय आणि त्या पॉईंटची ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी काढतोय, तर फॉर्म्युल्यात काय बदल झाला, जीच्या ऐवजी GH, बरोबर आहे, आणि आरच्या ऐवजी आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर. कळतं आहे. मग आला फॉर्म्युला हाईटसाठी आता ग्रॅव्हिटीचा, GH इक्वल टू GM अपॉन आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर. आपल्याकडे एकूण दोन फॉर्म्युले उपलब्ध आहेत, एक आहे G आणि दुसरा आहे GH. दोघांचा रेशो घेतला, GH अपॉन G, किमती पुटअप केल्या, काय, वरची किंमत GM अपॉन आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर आणि जीची किंमत GM अपॉन आर स्क्वेअर. सेम फॅक्टर कॅन्सल होऊन गेले, तर काय राहिलं, GH अपॉन G इक्वल टू आर स्क्वेअर अपॉन आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर. जो डिवायडेशनचा G होता तो इकडे जाताना मल्टिप्लिकेशनला आला, RHSला जाताना, म्हणजे GHचा फॉर्म्युला काय झाला, GR स्क्वेअर अपॉन आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर. So this equation shows that the acceleration due to gravity goes on decreasing with increase in altitude of body from the surface of the earth. ह्या 5.20 जे इक्वेशन आहे याचं मिनिंग काय आहे की ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी गोज ऑन डिक्रीजिंग, म्हणजे जीची व्हॅल्यू, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू ही कमी होत जाते जसं आपण सरफेसपासून वरती जाणार आहोत. इन केस हाईट जर वाढली तर ग्रॅव्हिटी ही कमी होईल. सो GH इज इक्वल टू, आपण पुन्हा काय केलं, हा जो वरचा फॉर्म्युला आहे ना 5.20, याला आणखी आपण वेगळ्या फॉर्ममध्ये सॉल्व केला. काय येईल मग किंमत, GH इक्वल टू GR स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर इन ब्रॅकेट 1 प्लस एच अपॉन आर ब्रॅकेट स्क्वेअर. काय केलं असेल सांगा बरं, सिंपल आहे, आर स्क्वेअर कॉमन काढला. 5.20 हे जे इक्वेशन आहे याच्यात डिवायडेशनचा आर स्क्वेअर कॉमन काढला तर ब्रॅकेटमध्ये काय आलं,
1 प्लस h अपॉन r ब्रॅकेट स्क्वेअर. आता हा जो अपॉनवाला ब्रॅकेट आहे हा जर मला अंशस्थानी न्यायचा आहे तर त्याची पॉवर जी +2 होती अंशस्थानी जाताना काय झाली ती -2. सो वी हॅव GH इक्वल टू G in bracket 1 plus h upon r raised to power -2. Small altitude h is that is for h upon r is less than 1. सिंपल मिनिंग आहे फॉर स्मॉल अल्टिट्यूड h म्हणजे हाईट ही जर कमी असेल, बरोबर आहे, हाईट कमी म्हणजे h जो आहे अंशस्थानचा हा फार कमी आहे आणि r म्हणजे आपल्या पृथ्वीची रेडियस ती खूप प्रचंड असते, जास्त असते. मग छोटी किंमत भागीला मोठी किंमत, तर निश्चितच हा रेशो कसा असतो एकापेक्षा खूप लहान असतो. कळलं? सो फॉर स्मॉल अल्टिट्यूड h अपॉन r इज लेस दॅन 1. मग असं असेल तर GH चा फॉर्म्युला काय येईल? GH बरोबर G इन ब्रॅकेट 1 मायनस 2h अपॉन r. तुम्ही म्हणणार हे कसं आलं, तर बायनॉमियल एक्सपान्शन म्हणून एक फॉर्म्युला आहे मॅथमॅटिक्सचा, त्याचा वापर करून आपण ह्या वरच्या फॉर्म्युल्यावरून याच्यामध्ये बायनॉमियल एक्सपान्शनचा वापर केला आणि आपल्याला खालची स्टेप भेटली. तुम्ही नोट्स लिहिताना इक्वल टू साईन टाकून द्या जा. तर हाईटसाठी GH साठी आणखी काय फॉर्म्युला भेटला? G इन ब्रॅकेट 1 मायनस 2h अपॉन r. बाय निग्लेक्टिंग हायर पॉवर ऑफ h अपॉन r ॲज h अपॉन r इज लेस दॅन 1. बघा मागच्या फॉर्म्युल्यात काय आहे? स्क्वेअर आहे, बरोबर आहे. आता मुळातच h अपॉन r हा रेशो फार लहान आहे, लेस दॅन 1 म्हटलेला आहे, तर निश्चितच तो रेशो जर लहान आहे तर त्याच्या ज्या हायर पॉवर्स आहे म्हणजे रेस टू पॉवर 2, 3, 4 बायनॉमियल एक्सपान्शनच्या ज्या पुढच्या टर्म होत्या त्या डायरेक्टली निग्लेक्ट केल्या. सो दिस एक्सप्रेशन कॅन बी यूज टू कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ G ॲट हाईट h अबोव द सरफेस ऑफ द अर्थ ॲज लॉंग ॲज h इज लेस दॅन r. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला बी कन्सेप्ट, व्हेरिएशन इन G विथ डेप्थ. म्हणजेच ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीमध्ये कसा फरक पडतो आहे जेव्हा आपण डेप्थकडे जाणार आहे, म्हणजे पृथ्वीच्या केंद्रकाकडे जाणार आहे सरफेसपासून. फिगर पाहून घ्या. कॅपिटल R काय आहे बघा, पृथ्वीची रेडियस म्हणजे हे अंतर. स्मॉल d काय आहे, ह्या सरफेसपासून आपण खाली जात आहोत केंद्रकाकडे, बरोबर आहे. तर इतक्या अंतरापर्यंत आपण खाली गेलो सरफेसपासून. हा झाला सरफेस आणि हे झालं पृथ्वीचा केंद्रकाकडे जाण्याचा रूट. तर किती अंतरापर्यंत गेलो आपण डेप्थमध्ये? d. तर हे राहिलेलं अंतर किती ओपासून? r मायनस d. सो द अर्थ कॅन बी इमॅजिन टू बी अ स्पियर मेड अप ऑफ लार्ज नंबर ऑफ कॉन्सेंट्रिक युनिफॉर्म स्पेरिकल शेल्स. निश्चितच आपली पृथ्वी कशी बनलेली आहे? इट इज मेड अप ऑफ लार्ज नंबर ऑफ कॉन्सेंट्रिक युनिफॉर्म स्पेरिकल शेल्स. अनेक स्पेरिकल शेल्सपासून आपली पृथ्वी बनलेली आहे, बरोबर आहे. जसं की हा एक लेअर, हा दुसरा, हा तिसरा. When an object is on the surface of the earth, it experiences the gravitational force as if the entire mass of the earth is concentrated at its center. प्रत्येक ऑब्जेक्ट जी की पृथ्वीच्या सरफेसवर आहे तो प्रत्येक ऑब्जेक्ट काय अनुभवतो? इट एक्सपिरियन्सेस द ग्रॅव्हिटेशनल फोर्स, बरोबर आहे. असं का होत असेल? कारण पृथ्वीचं संपूर्ण मास हे तिच्या केंद्रकात एकवटलेलं आहे असं गृहीत धरलं जातं. द ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी अकॉर्डिंग टू 5.19 इक्वेशन आपल्याला माहितीच आहे. जी म्हणजे काय? ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. तिचा फॉर्म्युला काय असतो? gm अपॉन
आर स्क्वेअर. जी एच म्हणजे अल्टिट्यूडसाठी आपण एक एक्सप्रेशन ऑलरेडी शिकलो आहे. आता डेप्थसाठी शिकत आहे तरीसुद्धा आपल्याला जीचा फॉर्म्युला लागणारच आहे, जी एम अपॉन आर स्क्वेअर. नाव अज्युमिंग दॅट द डेन्सिटी ऑफ द अर्थ इज युनिफॉर्म, देन इट इज गिवन बाय. डेन्सिटी म्हणजे काय असते? मास अपॉन व्हॉल्यूम, एम अपॉन व्ही. पृथ्वीचं मास काय आहे? 4/3 पाय आर क्यूब इंटू पाय आर क्यूब इंटू रो. कसं काढलं बरं? डेन्सिटीच्या फॉर्म्युल्यामध्ये मासची किंमत कॅपिटल एमच राहू द्यायची, पण पृथ्वी काय आहे? ॲज लाईक अ स्पियर, आणि स्पियरच्या व्हॉल्यूमचा फॉर्म्युला काय असतो? 4/3 पाय आर क्यूब. म्हणून काय केलं आपण? मास इक्वल टू डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. मग डेन्सिटी रो ॲज इट इज आणि व्हॉल्यूम काय टाकलं? 4/3 पाय आर क्यूब. पुढे आपण स्टेप बाय स्टेप सॉल्व करत गेलो, बरोबर आहे. तर आपण काय केलं? जीच्या फॉर्म्युल्यामध्ये ही किंमत टाकली. जीचा फॉर्म्युला हा जी एम अपॉन आर स्क्वेअर. आता आपल्याला ह्या यमची किंमत पुटअप करायची. काय टाकायची? यमची किंमत ही 4/3 पाय आर क्यूब. ह्या सगळ्या किमती आपण ह्या इक्वेशनमध्ये पुटअप केल्या. यम म्हणजे काय टाकला? जी इंटू 4/3 पाय आर क्यूब रो अपॉन आर स्क्वेअर ॲज इट इज. मग जी बरोबर काय निघेल? आर स्क्वेअर कॅन्सल होऊन जाईल. हा आर क्यूब आणि हा आर स्क्वेअर. क्यूबपैकी फक्त काय राहील मग? एक आर. तर जीचा फॉर्म्युला काय आला? जी इक्वल टू 4/3 पाय आर रो इंटू कॅपिटल जी. लक्षात आलं? सेम फॅक्टर कॅन्सल होऊन गेले. सो कन्सिडर अ बॉडी ॲट अ पॉईंट पी ऑन द डेप्थ डी बिलो द सरफेस ऑफ द अर्थ विच इज शोन इन फिगर. फिगरमध्ये आपण बघितलेलं आहे पॉईंट पी कुठे आहे? हा पॉईंट पी हा डी इतक्या अंतरावर आहे. लक्षात येत आहे ना? पॉईंट पी कुठं आहे? इथे. किती अंतरावर आहे तो हाईटपासून, सरफेसपासून? डी इतक्या डेप्थमध्ये खाली आहे केंद्रकाकडे जाताना. सो consider a body at a point P at the depth D below the surface of the earth which is shown in that figure. Here the force on a body at point P due to the material outside the inner sphere shown shaded region can be shown to cancel out due to symmetry, and the net force on point P is only due to the material inside the inner sphere of radius. That is OP equal to capital R minus small d. So acceleration due to gravity because of this sphere is. बघा आता आपल्याला डेप्थसाठीची ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी काढायची की नाही? म्हणजे आपल्याला आतला स्पियर कन्सिडर करावा लागेल. कोणता स्पियर? हा आतला. का? कारण आपण एक्सप्रेशन शिकत आहोत डेप्थसाठीची ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. या अगोदरच्या एक्सप्रेशनमध्ये आपण हाईटसाठी शिकलो होतो, म्हणजे सरफेसपासून वरती गेलो होतो, बरोबर आहे. आता आपण कुठे जात आहोत? डेप्थमध्ये जात आहोत. म्हणजे त्यावेळेस ते अंतर किती आलं? केंद्रकापासून आर मायनस डी. मग अशा वेळेस ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी फॉर डेप्थ त्याचा सिम्बॉल असेल जी सफिक्स डी. डी म्हणजे डेप्थ, बरोबर आहे. मग यम डॅश काय असेल? व्हॉल्यूम ऑफ इनर स्पियर इंटू डेन्सिटी. यम म्हणजे पृथ्वीचा मास, तर यम डॅश म्हणजे काय? पृथ्वीच्या केंद्रकापासून आतला जो स्पियर आहे त्या ठिकाणपर्यंतचं मास म्हणजे यम डॅश, बरोबर आहे. मग त्याचा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला काय येईल? त्या यम डॅशचा फॉर्म्युला काय येईल? व्हॉल्यूम ऑफ इनर स्पियर इंटू डेन्सिटी. सो जी डी इक्वल टू जी एम डॅश अपॉन ते अंतर आर मायनस डी ब्रॅकेट स्क्वेअर. पुन्हा आपण यम म्हणजे काय घेऊ? मास, बरोबर आहे. आणि डेन्सिटी बरोबर मास अपॉन व्हॉल्यूम, तर मास बरोबर डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम म्हणजेच काय येईल? 4/3 पाय इंटू डिस्टन्स किती ते आर मायनस डी ब्रॅकेट क्यूब इंटू रो. मग जी डी बरोबर जी इंटू 4/3 पाय
आर मायनस डी ब्रॅकेट क्यूब अपॉन इंटू रो अपॉन आर मायनस डी ब्रॅकेट स्क्वेअर. सिम्पल आहे बरं. आपण काय करत आहोत, फक्त किमती पुटअप करत आहोत. मुळात जी म्हणजे काय असतं, जी एम अपॉन आर स्क्वेअर. जी म्हणजे मास, सॉरी जी ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, एम म्हणजे मास. आता मासचा फॉर्म्युला काय आला इथे, मासचा फॉर्म्युला आलेला आहे हा 4/3 इंटू पाय आर मायनस डी ब्रॅकेट क्यू अपॉन रो अपॉन आर स्क्वेअर म्हणजे अंतराचा वर्ग. आता निश्चितच ह्या केसमध्ये अंतर किती आहे, केंद्रकापासून आर मायनस डी इतकं अंतर आहे, तर त्याचा वर्ग. बघा, अंशस्थानी आर मायनस डी ब्रॅकेट क्यूब आहे आणि छेदस्थानी आर मायनस डी ब्रॅकेट स्क्वेअर. क्यूब आणि अपॉनला स्क्वेअर पैकी फक्त काय राहील आता कॅन्सल झाल्यानंतर आर मायनस डी. म्हणजे तुम्हाला फॉर्म्युला काय भेटेल, जी डी इक्वल टू कॅपिटल जी इंटू 4/3 पाय इन ब्रॅकेट आर मायनस डी इंटू रो. सो आपल्याकडे एकूण दोन इक्वेशन आहेत, 5.23 आणि 5.22. या दोघांचा रेशो कन्सिडर करू, भागाकार कन्सिडर करू, तर काय भेटेल मग, जी डी अपॉन जी इक्वल टू आर मायनस डी अपॉन आर. सो हा जो आर आहे हा दोघं साईडला डिवाईड केला, एकदा आरला घेतला डिवायडेशनला आणि एकदा डीला घेतला, तर नेक्स्ट स्टेपमध्ये काय भेटेल, 1 मायनस डी अपॉन आर. त्याच्या पुढच्या स्टेपमध्ये काय करू आपण, हा जी जो डिवायडेशनचा आहे तिकडे जाताना मल्टिप्लिकेशनला. सो वी हॅव फॉर्म्युला 5.24 जी डी इक्वल टू जी इन ब्रॅकेट 1 मायनस डी अपॉन आर. And this equation gives acceleration due to gravity at depth d below the earth surface. So this is about the variation in the acceleration due to gravity with altitude and depth. आता आपल्याला पुढे घ्यायचं आहे स्पेशल केसेस, डेप्थ संबंधीच्या काही स्पेशल केसेस. त्यामध्ये प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो, एक्सप्लेन द ग्राफ शोविंग व्हेरिएशन ऑफ ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी विथ अल्टिट्यूड अँड डेप्थ. हा ग्राफ आहे, पुस्तकात पण दिलेला आहे. बघा काय म्हटलेलं आहे मग, एक्सप्लेन द ग्राफ. तो ग्राफ आपल्याला एक्सप्लेन करायचा आहे. शोविंग व्हेरिएशन ऑफ ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी विथ अल्टिट्यूड अँड डेप्थ. आपल्याला अल्टिट्यूडचा पण अभ्यास करायचा आहे त्या ग्राफच्या संबंधित आणि डेप्थसाठी पण. सो पहिल्यांदा आपण एक ग्राफचं नेचर अभ्यासू. बघा एक्स ॲक्सिसला काय आहे, इथे पहिले ओरिजिन ओ. एक्स ॲक्सिसला अल्टिट्यूड, पुढे जात असू तर हाईट वाढेल आणि मागे येत असू तर डेप्थ वाढेल. येते लक्षात. एक्झॅक्टली ह्या पॉईंटला स्मॉल आर बरोबर कॅपिटल आर, म्हणजे हे अंतर जे आहे हे पृथ्वीच्या सरफेसवरचं अंतर आहे. ठीक आहे, इथून पुढे एच वाढेल आणि मागे आले तर डेप्थ वाढेल. आणि एक्स ॲक्सिसला म्हणजे आपल्याला आर दिसत असला तर वाय ॲक्सिसला काय आहे, जी, म्हणजे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. So the value of acceleration due to gravity is calculated to be maximum at the surface of the earth, and the value goes on decreasing with increase in depth below the earth's surface and increasing height above the earth surface. बघा ग्राफमध्ये काय दिसतंय आपल्याला, अत्यंत महत्त्वाचा ग्राफ आहे हा, सगळ्यांनी नीट अभ्यासायचा. फक्त ह्याच पॉईंटला जी व्हॅल्यू ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही जास्त असते, म्हणजे अर्थच्या सरफेसवरती. जसं जसं आपण पृथ्वीच्या आतमध्ये जाऊ म्हणजे केंद्रकाकडे जाऊ तसं तसं जीची किंमत कमी होते. त्याच पद्धतीने जसं जसं आपण हाईटवरती जाऊ, बरोबर आहे, इकडं ॲरो जातो आहे म्हणजे काय वाढते, हाईट, तरीसुद्धा काय होतं आहे, जीची व्हॅल्यू कमी होते. म्हणजे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची सगळ्यात जास्त किंमत कुठे असते, ॲट दी
सरफेस आणि ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही कमी होत जाते विथ 2 केस आहे. नंबर फर्स्ट इन्क्रीज इन डेप्थ आणि नंबर सेकंड इन्क्रीज इन हाईट. आपण पृथ्वीच्या सरफेसपासून तिच्या केंद्रकाकडे जा किंवा सरफेसपासून वरती हाईटवरती जा, जसं जसं आपण ह्या दोघंही साईडला पुढे जात जाऊ त्या प्रपोर्शनमध्ये ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी जीची किंमत ही कमी होत जाणार आहे. फक्त ती किंमत जास्त कुठे असते? सरफेसला जास्त असते. सो ग्राफ ऑफ जी ॲज अ फंक्शन ऑफ आर and the distance from the center of the earth is plotted, which is shown in figure. For r is less than small r is less than capital R, gd equal to g 1 minus d upon r. आणि स्मॉल r हे अंतर जर असेल r minus d तर gr बरोबर g in bracket r upon capital R. बरोबर आहे. So hence the graph shows straight line passage through origin and having slope g upon r. आता दुसरी केस, जर स्मॉल r हा कॅपिटल R पेक्षा लहान असेल, बरोबर आहे, म्हणजे अंतर हे पृथ्वीच्या रेडियसपेक्षा पण कमी असलं तर फॉर्म्युला काय आला होता आपला? GH बरोबर G R स्क्वेअर अपॉन R प्लस H ब्रॅकेट स्क्वेअर. मग अशा वेळेस काय? GR इक्वल टू G इन ब्रॅकेट R स्क्वेअर अपॉन कॅपिटल स्मॉल r स्क्वेअर. अशा केसमध्ये जी आर हा इनवर्सली प्रपोर्शनल असेल आर स्क्वेअरला, विच इज रिप्रेझेंटेड इन द ग्राफ. सगळ्यात जास्त तुम्ही फोकस कुठे करायचं इथे? ग्राफच्या नेचरवरती, इनसाइड द अर्थ आणि आउटसाइड द अर्थ. त्यानंतर आपला पुढचा कन्सेप्ट आहे व्हेरिएशन इन जी विथ लॅटिट्यूड and rotation of the earth. आता याच्यामध्ये फिगर बघा. फिगर सगळ्यांनी अभ्यासायची व्यवस्थित. पॉइंट पी घेतलेला आहे आपण. त्यानंतर POE हा अँगल आणि OPO' हा अँगल तो बघून घ्या फिगरमध्ये. ही डायग्राम पुस्तकात पण तुम्हाला ती स्पष्ट दिसणार आहे. जे अंतर आहे O' P ते अंतर आहे स्मॉल r. OE हे अंतर आहे कॅपिटल R म्हणजे पृथ्वीची रेडियस. OP हे अंतर A सफिक्स स्मॉल r. पुस्तकात ह्या किमती स्पष्ट दिसत आहेत, तेवढं तुम्ही पेनाने लिहून घ्यायच्या. आणि असंही मी तुम्हाला तोंडी सांगितलेलं आहे. सो latitude is an angle made by radius vector of any point from the center of the earth with the equatorial plane, and obviously it ranges from 0 degree at the equator to 90 degree at the poles. निश्चितच 0 डिग्री हा अँगल तुम्हाला कुठे भेटणार आहे? इक्वेटोरला. आणि 90 डिग्री पोल्सला. लॅटिट्यूड म्हणजे काय आहे? हा अँगल आहे. कोणी बनवलेला अँगल आहे हा? रेडियस वेक्टरने. कोणाशी? ॲनी पॉईंट फ्रॉम द सेंटर ऑफ द अर्थ. पृथ्वीच्या सेंटरपासून कोणत्याही पॉईंटला रेडियस वेक्टरने बनवलेला अँगल म्हणजेच काय झाला? लॅटिट्यूड. आणि एक लक्षात ठेवायचं, त्याची रेंज कुठून आहे? 0 डिग्री ॲट इक्वेटोर टू 90 डिग्री ॲट दी पोल्स. The earth rotates about its polar axis from west to east. Simple एकदम. With uniform angular velocity omega. अर्थचे रोटेशन कसे असतात? अबाउट इट्स पोलर ॲक्सिस, वेस्टपासून ईस्टला. आणि त्यावेळेस त्यांची जी अँग्युलर व्हेलॉसिटी असते पृथ्वीची, ती अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा कशी असते? युनिफॉर्म. हेन्स every point on the surface of the earth moves in a circle parallel to the equator, and the motion of mass m at the point P on the earth is shown by the dotted circle with center O, and let the latitude of point P be theta, then radius of the circle be r. फिगरमध्ये बघा ना, PO' म्हणजे काय भेटतंय तुम्हाला? PO' हे अंतर किती आहे? ते स्मॉल r.
अँगल EOP थिटा, आपण अगोदरच डायग्राम बघितली त्यात हे सगळं आहे. E being a point on the equator, अँगल OPO डॅश हा पण काय आहे थिटा. इन ट्रायंगल POPO डॅश कॉस ऑफ थिटा इक्वल टू, आता कॉस थिटा म्हणजे समोरची बाजू भागीला कर्ण. बघा OPO डॅश ह्या त्रिकोणामध्ये OPO डॅश बरोबर आहे, याच्यामध्ये कॉस ऑफ थिटा काय असणार आहे PO डॅश अपॉन PO म्हणजेच R अपॉन कॅपिटल R. मग याच्यावरून आपल्याला स्मॉल r ची किंमत भेटेल कॅपिटल R कॉस थिटा. द सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन फॉर द मास m डायरेक्टेड अलॉंग PO डॅश इज A इक्वल टू R ओमेगा स्क्वेअर. सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन बरोबर आहे. मग आता स्मॉल r ची किंमत पुटअप करू, काय येईल ती R कॉस थिटा. So the component of this centripetal acceleration along PO that is towards the center of the earth is AR equal to A cos theta. So AR equal to R omega square. A ची किंमत पुटअप केली, A काय आहे R ओमेगा स्क्वेअर कॉस ऑफ थिटा. ती AR च्या फॉर्म्युल्यामध्ये किंमत टाकल्यानंतर आपल्याला AR चा फॉर्म्युला काय भेटेल R ओमेगा स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा. And part of the gravitational force of attraction on P acting towards PO is utilized in providing this component of centripetal acceleration. Thus, the effective force of gravitational attraction on M at P can be written as, आता effective force म्हटलेला आहे बरोबर आहे, gravitational attraction on M. मग त्याचा फॉर्म्युला लिहिला जाईल mg डॅशमध्ये, आणि mg डॅश बरोबर काय असेल तो फॉर्म्युला mg मायनस mr ओमेगा स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा. g डॅश म्हणजे काय, बिंग द इफेक्टिव्ह ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲट P. मुळात g म्हणजे काय असतं ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, आणि g डॅश म्हणजे इफेक्टिव्ह ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲट पॉईंट P that is at latitude theta, and this is thus given by g dash equal to g minus r omega square cos square theta. As the value of theta increases, cos theta decreases. Therefore, g dash will be increased as we move away from the equator towards any pole due to the rotation of the earth. Simple आहे. थिटाची व्हॅल्यू इंक्रीज झाली तर कॉस थिटा डिक्रीज होतोय. मग जी डॅश इंक्रीज करायचं आहे तर कुठे मूव्ह व्हावं लागेल फ्रॉम इक्वेटोर टुवर्ड्स ॲनी पोल बरोबर आहे. सो केस नंबर फर्स्ट स्पेशल केसेस, इक्वेटोरला थिटाची किंमत 0 असते लक्षात घ्यायचं, आणि पोलला 90 डिग्री असते. मग केस फर्स्ट काय आहे ॲट इक्वेटोर थिटा इक्वल टू 0. आपल्याला माहितीच आहे कॉस थिटा म्हणजे कॉस 0 इक्वल टू 1. मग अशा वेळेस जी डॅशचा फॉर्म्युला काय होईल g मायनस आर ओमेगा स्क्वेअर, कारण कॉस ऑफ थिटाच्या किमती काय होऊन जातील 1 होऊन जातील. द इफेक्टिव्ह ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज मिनिमम ॲट इक्वेटोर. सगळ्यात महत्त्वाचं बरं का की इफेक्टिव्ह ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणजे जी डॅश ही मिनिमम कुठे असते इक्वेटोरला. पुन्हा सांगते जी डॅश म्हणजे ॲक्सलरेशन ड्यू टू इफेक्टिव्ह ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही इक्वेटोरला कमीत कमी असते मिनिमम असते. ॲज हिअर इट इज रिड्यूस्ड बाय मॅक्झिमम अमाऊंट अँड द रिडक्शन हिअर इज जी मायनस जी डॅश दॅट इज आर ओमेगा स्क्वेअर. निश्चितच ती कमी असते किंमत म्हणजे ती कुठेतरी रिड्यूस झालेली आहे, मोस्ट ऑफ अमाऊंटने ती रिड्यूस झालेली आहे. तर किती अमाऊंटने रिड्यूस झाली आहे आर ओमेगा स्क्वेअर. आर म्हणजे पृथ्वीची रेडियस ऑफ अर्थ, आणि ती किंमत किती असते 6.4 × 10⁶ मीटर. ओमेगा म्हणजे अँग्युलर वेलॉसिटी ऑफ रोटेशन ऑफ दी अर्थ, आणि ती किंमत असते 2π अपॉन टी. मग 2π न्यूमरिकल कॉन्स्टंट आणि टी म्हणजे पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन ऑफ अर्थ, तो किती आहे 24 × 60 × 60. आपण जर हे कॅल्क्युलेशन परफॉर्म केले, पायची किंमत 3.14 टाकली तर ओमेगा भेटणार आहे
7.275 इंटू 10⁻⁻5 पर सेकंद. मग आपण जे म्हणतोय ना की मोस्ट ऑफ किंमत ही रिड्यूस झालेली आहे ग्रॅव्हिटीची, म्हणजे जी मायनस जी डॅश बरोबर आर ओमेगा स्क्वेअर. आर पण आपल्याला माहिती आहे आणि ओमेगा पण माहिती आहे. मग आपण ते जर कॅल्क्युलेशन परफॉर्म केले, आर इंटू ओमेगा स्क्वेअर ह्या किमती टाकून जर त्यांचा वर्ग वगैरे काढून कॅल्क्युलेशन परफॉर्म केले तर ती रिड्यूस किंमत जी आहे ती निघते 0.03386 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तुम्ही म्हणणार मीटर पर सेकंड स्क्वेअर हे युनिट कसं आलं? ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ॲक्सलरेशनचं युनिट काय असतं? मीटर पर सेकंड स्क्वेअर. दुसरी केस घेऊ आपण, सिंपल. काय? पोल्स. आणि पोल्सला अँगल किती असतो? 90 डिग्री. कॉस 90 कॉस थिटा म्हणजेच काय? 0. निश्चितच जी डॅश बरोबर काय येईल? जी. सो देर इज नो रिडक्शन इन द ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲट पोल. पोलला ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची किंमत तशीच राहते, कमी होत नाही. मात्र इक्वेटोरला ती कमी झालेली असते. सो ड्यू टू द रोटेशन ऑफ द अर्थ ॲज द पोल्स आर लाईंग ऑन द ॲक्सिस ऑफ रोटेशन अँड डू नॉट रिव्हॉल्व. पोल हे रिव्हॉल्व होत नाही, ते ॲक्सिसला असतात, म्हणून तिथे जीची व्हॅल्यू ही सेम राहते. त्यानंतर आपण छोटासा कन्सेप्ट शिकणार आहोत याच्याशी संबंधितच, इफेक्ट ऑफ द शेप ऑफ द अर्थ. Quite often we use the earth to be a sphere. However, it is actually on ellipsoid. जनरली आपण बोलताना म्हणतोच की आपली पृथ्वी कसं आहे? ॲज लाईक अ स्पियर. पण तसं नसून ती थोडी एका साईडला झुकलेली आहे ना, म्हणून तिला काय म्हणता येईल? इट इज ॲक्च्युअली ऑन इलिप्सॉइड. बग ॲट इक्वेटर. हेन्स द इक्वेटोरियल रेडियस ऑफ अर्थ इज 6378 किलोमीटर. बघा, इक्वेटरला थोडीशी रेडियसची व्हॅल्यू ही जास्त आहे. इट इज ग्रेटर दॅन पोलर रेडियस 6356 किलोमीटर. इक्वेटोरियल रेडियस ही पोलर रेडियसपेक्षा कशी आहे? जास्त आहे. दस ऑन द इक्वेटर देर इज अ कंबाईंड इफेक्ट ऑफ ग्रेटर रेडियस अँड रोटेशन इन रिड्युसिंग द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. अँड ॲज अ रिझल्ट द ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऑन द इक्वेटर इज 9.7804 मीटर पर सेकंड स्क्वेअर अँड दॅट व्हॅल्यू फॉर पोल इज 9.8322 मीटर पर सेकंड स्क्वेअर. इक्वेटोरला ग्रॅव्हिटी ही जास्त आहे ॲज कम्पेअर टू पोल्स. सो वेट ऑफ अन ऑब्जेक्ट इज द फोर्स विथ विच द अर्थ अट्रॅक्ट दॅट ऑब्जेक्ट. दस वेट W इक्वल टू mg, where m is the mass of the object. As the value of g changes with altitude, depth and latitude, the weight also changes. And weight of an object is minimum at equator. बघा किती सिंपल आहे. वेट म्हणजे काय? m इंटू जी म्हणजे मास गुणिला ग्रॅव्हिटी, बरोबर आहे. आता निश्चितच ग्रॅव्हिटीची किंमत ही अल्टिट्यूडला बदलते, डेप्थला बदलते, लॅटिट्यूडला बदलते. मग अल्टिट्यूड जी बदलला म्हणजे काय बदलणार आहे? जीशी संबंधित कोण आहे? वेट आहे. जीची व्हॅल्यू बदलली की वेटची पण व्हॅल्यू बदलते. सो वेट ऑफ अन ऑब्जेक्ट इज मिनिमम ॲट इक्वेटर. इक्वेटरला वेट कमी आहे. सिमिलरली द वेट ऑफ अन ऑब्जेक्ट रिड्युसेस विथ इन्क्रीजिंग हाईट अबोव द अर्थ सरफेस अँड विथ इन्क्रीजिंग डेप्थ बिलो दी सरफेस. सिंपल आहे की नाही? इक्वेटरला वेट कमी असतं, त्याच पद्धतीने जसं आपण पृथ्वीच्या सरफेसपासून वरती जाऊ म्हणजे हाईटला किंवा खाली जाऊ म्हणजे डेप्थला, तेव्हासुद्धा वेट हे कसं असतं? कमी असतं. का? कारण वेट म्हणजे mg, जी म्हणजे ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू हाईटला म्हणजे अल्टिट्यूडला पण कमी अल्टिट्यूडला पण कमी असते आणि डेप्थला पण कमी असते. म्हणून वेट हे अल्टिट्यूडला पण कमी राहतं आणि डेप्थला पण कमी राहतं. सो दिस इज अबाउट दी शेप ऑफ दी अर्थ. फारच सोपा कन्सेप्ट होता हा. फ्रेंड्स, ह्या ठिकाणी आपण थांबू. पुढच्या तासाला आपण नवीन कन्सेप्ट शिकू.